सुरू आहे. तिथं यमधर्मा तुझे बाश कार्य करणार नाही. मग तो भक्त कुणीही असो, मग याला भक्तीपासून दूर करणं हा एकमेव मार्ग. मस्तक सुळाची माझ्या भाषात राजाचा पंचप्राण का येत नाही. आहे अजून एक उपाय आहे, आणि तो म्हणजे शिवशंकराचे भाष, नागभाष.
सौभाग्याला लावलीस ग, पण त्याचा आता काय उपयोग? माझं सौभाग्य संपलं. तुझं सौभाग्य माझ्या संपलं. सौभाग्याचं मी मावळला. अगं तुझं सौभाग्य संपलंय, पण मी तुला आशीर्वाद दिलाय तो कोणता दिलाय? अखंड तुडे पंडित सौभाग्यवती भव. मग ही देववाणी आहे. विश्वाची जननी आदिमाया आदिशक्ती म्हणतात, तिच्या मुखाटे शब्द निघाले, बाळ तू निश्चिंत राहा, दुःख करू नको. अगं तुझं हे गेलेलं सौभाग्य मी तुला पुढच्या 7 दिवसाच्या आत पुढच्या तुझं सौभाग्य मी तुला देणार आहे. अत्यंत भक्ती केली मी तुझी. ख्यालीमध्ये चेतनी आशिनी शहरी मोजली. मुखादंडाचे किंवा पाण्याचा थेंब न घेता भक्ती करते मी. आणि तुझ्या मुखाचे शब्द आहेत, 7 दिवसाच्या आत माझं सौभाग्य मला पुनश्च मिळेल. हा गेलेलं सौभाग्य पुनश्च देणार आहे तुझं. पण एकच दिव्य तुला करावं लागेल. असं कोणतं दिव्य? ही मानवाची काय आहे, नाशिवंत आहे. आणि म्हणूनच 7 दिवसापर्यंत तुझ्यावर एकच जबाबदारी आहे, अशी कोणती जबाबदारी? प्राणाच्या पलीकडे या प्रेताचं रक्षण करायला हवंय. आणि म्हणून हे प्रेत आहे, हे तुझ्या मांडीवर घे. आणि 7 दिवसापर्यंत या भूमीचा स्पर्श होऊ देऊ नको. आणि या प्रेताला दुर्गंधी पण पडणार आहे, कारण मी या प्रेताला चैतन्य प्राप्त करून देण्यासाठी मी माझ्या दैवी तेजाला या प्रेताला चैतन्य प्राप्त करून देते. फक्त एकच, या प्रेताचा भूमीला स्पर्श होऊ देऊ नको. तुला दिलेला शब्द आणि त्या शब्दाच्या संततीसाठी तुझं सौभाग्य मी तुला 7 दिवसाच्या आत देणार आहे. मी घाईत आहे. पुढे जाता येणार आहे तुला. अरे तुझी घाई कदाचित असेल, पण मी तुझा काही क्षण मार्ग रोखण्याचं कर्तव्य का? आई, दिवसाला 1.25 लाख प्राणांची घडामोड करणं मान्य आहे मला. ही माझी जबाबदारी हा. काशीनं दिलेली आहे. हा. मग त्यात कसूराचा उपयोगाचा नाही. समलक्ष प्राणांची घडामोड करण्याचं कर्तव्य तू करतोस, पण ते चित्रगुप्ताच्या वही ज्याची आयुष्यामध्ये त्याचे प्राण हरण करण्याची जबाबदारी तुझी आहे. बरोबर. आणि ते कर्तव्य तुला करायलाच हवंय. होय ना? पण आज जे तुझ्या पाशात प्राण आहेत ते कुणाचे आहेत? आई, हे कार्य जरी मी केलं तरी याची जबाबदारी तासरीवर आहे. खरे तद्वत तासरींची आज्ञा. धर्मा, मागचा पुढचा विचार करू नको. चित्रगुप्ताची यादी आज निहाळू नको. राजा श्वेतकेतू याचे पंचप्राण हस्तांतर आणि घेऊन दे. धर्म धर्म आता मी तुला धर्म धर्म म्हणून ओळखते. अधर्माजवळ झुकण्याचं कर्तव्य तू आज केलंय, म्हणून तुला मी मार्ग मी रोखण्याचं धर्म सांभाळ आई. तासरींची आज्ञा जर अमान्य केली असती, ऐकली नसती, तर अधर्म झाला असता. धर्म की अधर्म याचा विचार जबाबदारी देण्याला करायचं. कदाचित
संपविलेस. आई तू जाऊ नकोस. काय? अगं ते नखानं तुटणार आहे, त्याला कुऱ्हाडीचा घाव कशासाठी? मग नारदा, तू असं कर. अरे आतापर्यंत प्रत्येक मार्ग दाखवण्याचं कर्तव्य तू केलंस. मग तू जर मार्ग सांगत असशील तर त्या मार्गाने सुद्धा जाण्याची माझी तयारी आहे. पण हा यमधर्म लवकरात लवकर संपायला हवाय. होणार आई तू. हा जर मेला तर जग सुखी होईल. होय, होय. कुणी म्हणणार नाही. हात आणि म्हणून सांगते लवकरात लवकर सांग मार्ग असा. आई अगं एवढे तुझे मानस पुत्र आहेत. हा? अलीकडे बरेच दिवस झाले त्यांच्यावर कोणती जबाबदारी पडलेली नाही. हा. तर जबाबदारी पडल्याशिवाय माणसाचं जीवन घडत नाही ग. त्यांना एखाद्याला पाठवलं त्याची. अनेक पुत्र आहेत. मग तो माझा विघ्नहर्ता गजानन त्याला हात देण्याचं कर्तव्य करते. अरे गजानन! आई, त्याला हाक देऊ नको ग. गणपतीला बोलवते ना. नको ग. काय? तो खादाड आहे. मार्गात एखाद्याने समजा मोदक ठेवलं तर तिथंच खात बसेल. त्याला नको, दुसऱ्याला कुठेतरी हाक दे. मग असा कोण माझा पुत्र आहे? आता तू म्हणाला तसा हे खाऊन खाऊन ऐश आरामात तुल्य पडलेलं आहे. त्याला जर काम नसेल तर ते काही पुढे येणार नाही नावारूपाला. मग अशा तऱ्हेची जबाबदारी द्यायची असेल तर तो माझा कोण काळासूर त्याला हाक देऊ. होय ग आई, चालेल. काम करेल. मग एक काळासुरा! आयुष्यवंत हो. इकडे पण वारे नारद्या. नारद्या. ए नारद्या, हा हा. तरी पण म्हणतोय मी विश्रांती घेत होतो. एकाएकी आईने अगदी हे शेंडव नक्षत्र येतात. नाही. आई मी तुला याला हाक द्यायला मी सांगितली. हे पा आई काय झालं? विश्रांती घेत होतो. हो हो 2-3 दिवस झाले विश्रांती नाही, म्हणून विश्रांती घेत होतो. आणि हात देण्याचं कारण याला कारण आहे आज तुझ्यावर एक जबाबदारी द्यायची आहे. माझ्या माती हा हा कारण जबाबदारी दिल्याशिवाय तू सुधारणार नाही. जबाबदारी हा वाटेल ते तुझे. तू केलेली आता चित्तबंध माणूस कर्तव्याच्या प्रमुख मार्गावर पाऊल टाकलं. सांग, आईचा जर अपमान कोणी केला असेल तर तू काय करशील? त्याला आईचा अपमान केला. अरे थांब रे बाबा. अरे जो तो येतोय तो याच्यावर राग काढतोय. याने अपमान केला. अरे पण याला मारिलं तर ब्रह्म हत्येचं पात्र आई, येईल. तू म्हणाली तुला तो असं बोट केलं त्यामुळे आईचा अपमान ज्यानं केला त्याचं काय करणार? अरे बोट बोट याच्याकडे इकडे गेलं पण मी तुला सांगत होते ज्यानं माझा अपमान केला इकडे उभं राहा. मग आता याच्या पुढे ऐक माझा अपमान कुणी केलाय? कुणी? तो धर्म दक्षिण दिसेचा यम धर्म यानं माझा अपमान केलाय. काय घडविला आणि कोणता? राजा श्वेतकेतूचे प्राण हरण करण्याचं कर्तव्य केलंय. त्याची आयुष्य म्हणून संपली असताना सुद्धा त्यानं त्याचे प्राण हरण केले. आणि त्याची पत्नी भार्या संध्यावनी ही माझी भक्ती आहे. तिला मी भरवशाचं वचन दिले की 7 दिवसाच्या आत तुझे नवऱ्याचे प्राण पुनश्च देण्याचं कर्तव्य. हे काम तुझं तू पाहायचं. काय झालं? हा फुकट गेलेला आहे. याला आता काही याचा उपयोग होणार नाही. आई मला समजलं यमधर्माबरोबर युद्ध करावं लागणार हा आहे. फक्त खाऊ हो. आणि हा फक्त खाऊन पिऊन तू माझं अंग कापतंय, हातपाय लटपट आहे. त्याचं कारण समजलं. लटपट आहे. हो. स्त्रीनं ते. आता एकच कर. काय करू? कुठेतरी विश्रांती घे. कुठं? आता कुठेतरी थांबायला हवाय तुला कारण पुढे दमदार दिसत नाही. म्हणजे मला जमणार नाही, माझ्या अंगी शक्ती नाही. अरे, आता पुढे होणार. पण आता ते पराक्रम नाही रे दिसत. होतो अजून आहे. मग दाखव मार्गात चालून शासन करून राजा श्रेष्ठचे प्राण माझ्या अंतकरणात
मागाड तू पुढे जातोस तेवढा माग कसा येतो? आई समज माझ्या हातून हा त्या यमधर्माने कदाचित प्राण दिले नसतील माझ्याजवळ हा आणि यमधर्माला मी ठार मारलं तुला जमेल ते कर. पाप पुण्याचा अधिकार पाप हे पाप होईल त्याला जबाबदार मी आहे. स्वाईट नाम- त्याची काळजी घे. नावाप्रमाणे आहे. आई हा पुढे गेला. अरे मी सांगतो हा झोपेमध्ये होता अजूनही डोळ्यामध्ये याचे डोळे अजूनही उघडलेले नाहीत पण याच्यावर विश्वास माझा पण नाहीये कारण हा जाता येताना आई कसा आला? डोळ्याप्रमाणे गर्जना करत जाताना धडपडत गेलाय अर्थात हा पूर्ण काम करेल हे काही सांगता येत नाही. याच्यासाठी सांग असा दुसरा माझा पुत्र कुठला आहे? त्याच्यासाठी पराक्रमी पुत्राची गरज आहे तुझा अपमान धुवून काढण्यासाठी त्यानं स्वतःच्या आजोबाचा शिरच्छेद केला हा? तो वीरभद्र दे अरे! त्या वीरभद्राला हा त्याला आईच्या अपमानाबद्दल आजोबाला आजोबा म्हटलं नाही. तो माझा बाळ वीरभद्र. अरे बाळ वीरभद्र! आणि इथपर्यंत आलोय खरा कोण कारणास्तव आईने हाक दिली हे आईकडूनच जाणून घ्या. वीरभद्र तुझा पदकमल लिहिले होतोय शोभने वगैरे आशीर्वाद. विजयाची प्राप्ती होईल अरे होय तर मी आहे पण वीरभद्रा पण आई दिलेली थोर जबाबदारी पूर्ण करत असताना एकाकी ती हाक माझ्या करणी बदल पावली क्षणार्धात माझा त्याग केला आणि इथपर्यंत आलो. पण आई सांग दिलेली जबाबदारी मी योग्यता पूर्ण करतोय ना हा मग कोणाचं कर्तव्य माझी खंडित झाली कोणाचं कर्तव्य माझं खंडित झालं म्हणून तुम्हाला बाळ. इथपर्यंत विचारणा केलंस? अरे तुझा काही अपराध झालेला नाही तुझ्यावर दिलेली जबाबदारी तू पूर्णपणे ती पूर्ण करत आहे याची कल्पना मला आहे पण मी जे तुला आज हाक देण्याचं कर्तव्य केलं आणि इथं बोलविण्याचं कर्तव्य केलं याच्या मागचं कारण फार वेगळं आहे. याच्या मागचं कारण वेगळं आहे. हा का याचं कारण एकच आहे की तुझ्या आईचा अपमान होय. आई सांग कोण असा नीच नराधम प्रवृत्त झाला तुझा अपमान करण्यासाठी फक्त नाव त्याचं कथन कर. मग बाळ कोण आहे तो? ऐक माझा अपमान कुणी केलाय अरे तू आतापर्यंत तुझं नाव जगविख्यात आहे आईच्या अपमानापित्यर्थ आजोबाला आजोबा म्हटलं नाही मग आज माझा पुरुष अपमान केलाय तो यमधर्माने केलाय यमधर्माने एकच राजकर्ता श्वेतकेतू हा शंभू महादेवांचा भक्त आहे आणि त्याची पत्नी संध्यावली ही माझी भक्ती नाही पण शंभू महादेवानं काही विचार न करता तुझ्या पित्यानं चुकीचा निर्णय घेऊन
नित्याच्या कार्यासाठी निघालो. नित्याचं कार्य तुझं आहे हा. पण आज बंधू भेट नाही. हा? बंधू भेट आहे. बंधू प्रेमाची गाठा भेट. नको आम्हाला बंधू प्रेमापेक्षा मला कर्तव्य श्रेष्ठ आहे. आणि त्याच्याकरवी ज्यावेळी पापी दुराचारी अविचारी जेव्हा मरतील तेव्हाच मी मोकळा पण- तेव्हा तुला सांगतो. जायचं नाही इथंच राहायचं. हा. विचारलेला प्रश्नाचं उत्तर तू द्यायचं. का असला मी कुणाचा बांधील नाही, तुझा नोकर नाही, समजला का? उत्तर द्यायचं. नोकर नसती हा? बंद म्हणून ऐकावं